मँडोस चक्रीवादळ. बंगालच्या उपसागरात हवेच्या कमी दाबामुळे मँडोस चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाली आहे. हे चक्रीवादळ तमिळनाडूची किनारपट्टी आणि पुदुचेरीच्या उत्तरेकडे सरकण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे अनेक भागात पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या मँडोस चक्रीवादळाची तीव्रता वाढली असून गुरुवारी रात्री उशिरा हे वादळ चेन्नईपासून सुमारे 500 किलोमीटर अंतरावर होतं. हे वादळ शुक्रवारी ताशी 60 ते 75 किलोमीटर वेगानं तमिळनाडू, पुदुच्चेरी आणि आंध्र प्रदेश या किनाऱ्यावरून पुढे जाणार आहे. याचा परिणाम म्हणजे शुक्रवारपासून 14 डिसेंबरपर्यंत गोव्यातील वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. काही भागात मेघगर्जना सुद्धा होणार आहे. काही भागात पावसाच्या हलक्या सरी सुद्धा पडण्याची शक्यता आहे, असं हवामान खात्याचे शास्त्रज्ञ राहुल मोहन यांनी सांगितलंय. चक्रीवादळाच्या संभाव्य मार्गानुसार ते शुक्रवारी मध्यरात्रीनंतर दक्षिणेकडे किनारपट्टीला धडकणार आहे. आंध्र प्रदेशामधील श्रीहरिकोटापासून काही अंतरावर चक्रीवादळ जमिनीवर येण्याचा अंदाज सुद्धा आहे. या काळात वाऱ्याचा ताशी वेग हा 80 किलोमीटर पर्यंत जाणार आहे. परिणामी आंध्र प्रदेशची किनारपट्टी, तमिळनाडू आणि काही भागांमध्ये 9 आणि 10 डिसेंबरला काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. त्यानंतर कर्नाटक आणि केरळमध्येही पाऊस होणार आहे. याचा परिणाम म्हणून गोव्यात शुक्रवारपासून ढगाळ वातावरण असेल. ही स्थिती 14 डिसेंबरपर्यंत राहणार आहे. या काळात दक्षिण आणि उत्तर गोव्यातही काही ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही प्रमाणात वेगानं वारं वाहण्याची सुद्धा शक्यता आहे.